आगमन भूतलावर करता क्षणी मनाला आनंद प्राप्त झाला, सर्व सुखाची प्राप्ती झाली, ऐश्वर्याचा लाभ झाला. पण आठवतायत ते मागील प्रसंग, मागील घडलेल्या इतिहासाची आठवण झाली की तापाची आग कशी मस्तकावर फिरते. याच्या मुळाचे कारण काय असेल तर माझी सावत्र माता कद्रू होय. माझी माता विनता आणि सावत्र माता कद्रू यांच्यात घडलेली शाब्दिक संवाद शब्दाला शब्द वाढला गेला. शब्दातून मात्र खंडनाथ झाला, सर्व भयंकर प्रतिज्ञा केली. माझी माता विनंतीचं म्हणणं आकाशात असणाऱ्या सूर्यनारायणाच्या अश्वाची पुच्छ ही श्वेतवर्णी आहे आणि सावत्र माता कद्रूचं म्हणणं ती नीलवर्णी आहे. ठरल्याप्रमाणे प्रतिज्ञेला प्रमाण ठेवला गेला. सूर्याच्या अश्वाच्या पुच्छेचा निरीक्षण केला. आता तर काय, सूर्याच्या अश्वाची पुच्छ ही नीलवर्णीय ठरली गेली. याच्या मुळाचे कारण त्या माझे सावत्र बंधू सर्प त्या नीलवर्णीय होते, त्या सर्पाने सूर्याच्या अश्वाला काळा उलटावा घेतला. सूर्याच्या अश्वाची पुच्छ ही नीलवर्णीय झाली. माझी माता कद्रूची दासी बनली. हे शैल्य पुराशी बाजून मी लहानाचा मोठा झालो आणि एका दिवशी मातेला नाशवतातून मुक्त करण्यासाठी कद्रू मातेच्या इच्छासाठी साऱ्या देवतांचा द्वंद्व केला. अमृताचा कुंभ देवतांकडून मी मिळवला. त्या क्षणी साऱ्या देवता माझ्या चारी दिवशी उभे राहिले. अध्यक्ष वैकुंठीचा नारायण माझ्या समोर आला आणि मला म्हणाला, हे गरुडा, आज सारा देवतांना तू जिंकलायस, अमृताचा कुंभ तू मिळवलायस. मग वैकुंठीचा नारायण तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला हवा काय द्यावा. त्या क्षणी त्या नारायणाला मी म्हटलं, हे देवा, आज सारा देवतांचा समवेत वैकुंठीच्या नारायणाला मी जिंकला, अर्थात तुलाच काय हवा असेल त्या गरुडाकडनं मागून घे. देवानं मागच्या पुढचा विचार न करता वैकुंठीचा नारायण मला म्हणाला, आयुष्याच्या अंतापर्यंत हे गरुड नारायणाचं वाहन म्हणावं. हत्तीला बसलं, गरुड नारायणाचं वाहन म्हणलो. वैकुंठीच्या नारायणाला ज्याच्या वेळी कुठेही फिरायला जायचं असतं, संकटाची चाहूल लागली असेल, असुर उन्मत्त झाले असतील, देव माझा आधार घेतो आणि तो अमृताचा कुंभ कद्रू मातेला सुपूर्द केला आणि माझी माता विनता कद्रू मातेच्या दाशातून तुम्ही मुक्त केली.